वेलकम स्टूडेंट. टुडे वी लर्न द टॉपिक HTML टेक्स्ट फॉर्मॅटिंग. तर HTML मध्ये टेक्स्ट फॉर्मॅटिंग कसे यूज करतो आपण हे आज बघणार आहेत. चला तर बघूया मग. नोटपॅड, HTML हेड हेडच्या आतमध्ये असतो आपला टायटल, व्हिडिओ ऑफ टेक्स्ट फॉर्मॅटिंग. टायटल, बॉडी, चला इथे बघूया आपण टेक्स्ट फॉर्मॅटिंग HTML टॅग्स. तर मी इथे एक मेसेज देते, टेक्स्ट फॉर्मॅटिंग HTML टॅग्स BR. एंटर. जे काही टॅग दिलेले आहेत ते टॅग तुम्हाला नेटवरती जाऊन बघायचे आहेत. त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, कशासाठी यूज केले जातात. EM फर्स्ट टॅग आहे EM. मी लिहिते तिथे EM टेक्स्ट फॉर्मॅट EM. सेव्ह करूया आपण, बघूया कसा फॉर्मॅट दिसतो आहे त्याचा. सेव्ह ॲज. टेक्स्ट फॉर्मॅट .html. सेव्ह केलं, रन करूया. टेक्स्ट फॉर्मॅट .html टेक्स्ट फॉर्मॅट. ओपन विथ गुगल क्रोम. ओके, कसं आलंय EM टेक्स्ट फॉर्मॅट म्हणजे काय आलं, ते इटॅलिक फॉर्मॅट मध्ये आलं. तर तुम्हाला EM कशासाठी वापरल्या जातात, त्याची नीड काय, हे नेटवरनं सर्च करून लिहायचं आहे. नेक्स्ट टेक्स्ट फॉर्मॅटिंग आहे आपला स्ट्रॉंग, STRONG. स्ट्रॉंग. नंतर आहे कोड. नेक्स्ट आहे सॅम्प, SAMP. सॅम्प. नेक्स्ट आहे KBD. KBD. नेक्स्ट आहे VAR. नेक्स्ट आहे TD, is daily type of text. TT. यामध्ये लिहा स्ट्रॉंग टेक्स्ट फॉर्मॅट. KBD म्हणजे कीबोर्ड. KBD टेक्स्ट फॉर्मॅट. कोड टेक्स्ट
फॉर्मॅट, कोड टेक्स्ट फॉर्मॅट, सॅम टेक्स्ट फॉर्मॅट, VAR means variable text format, and last ला है TT is teletype of text. TT is the teletype of text format. चला बघूया टेक्स्ट कसे दिसत आहेत. सेव्ह केले, रिफ्रेश केलं. हे बघा, स्ट्रॉंग टेक्स्ट फॉर्मॅट, कीबोर्ड टेक्स्ट फॉर्मॅट. आता आपण इथे काय करूया, त्यांना BR लिहूया सगळ्यांना, म्हणजे न्यू लाईनला येईल, डिफरन्स कळेल आपल्याला. BR Ctrl+C. तर हे आता वेगवेगळे टेक्स्टचे फॉर्मॅट आहेत. आपण हे वेबसाईटमध्ये वापरू शकतो. व्हेरिएबल टेक्स्ट फॉर्मॅट, टेलीटाईप ऑफ टेक्स्ट फॉर्मॅट, सॅम टेक्स्ट फॉर्मॅट, कोड टेक्स्ट फॉर्मॅट, हे काय आहेत, वेगवेगळ्या टाईपचे टेक्स्ट फॉर्मॅट आहेत. तर अजून एक न्यू टेक्स्ट फॉर्मॅट बघूया आपण, मार्क. जर आपल्याला कोणती एखादी टेक्स्ट मार्क करायची असेल तर आपण मार्क टेक्स्ट फॉर्मॅट यूज करतो. सपोज काय आहे, सपोज आहे दिस इज अ ब्ल्यू, दिस इज ब्ल्यू कलर. आता जो काय आहे, हे जे काही टेक्स्ट आहे त्या टेक्स्टच्या खाली काय येईल, बॅकग्राऊंड कलर येईल. सपोज बघा, ते ब्ल्यू कलरच्या खाली काय आला, येलो कलर. जसं मार्क करतो आपण तसं टेक्स्टला इथे काय केलेलं आहे, मार्क कलर. तसं हे काय मार्क काय आहे, हा कलर फॉर्मॅट. म्हणजे काय आहे, हा टेक्स्ट फॉर्मॅट आहे. जर एखाद्या कीवर्ड्सला आपण वेबसाईटमध्ये मार्क करायचं असेल तर आपण काय करतो, मार्क टॅग यूज करू शकतो. हे आहेत आपले वेगवेगळे टेक्स्ट फॉर्मॅट, कसे आपण यूज करू शकतो वेबसाईटमध्ये, हे आज आपण शिकलेलो आहेत. जर काही क्वेरी असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि हे काही जे टेक्स्ट फॉर्मॅट दिलेले आहेत त्यांची प्रॅक्टिस करा. अदर टेक्स्ट फॉर्मॅट इंटरनेटवरनं सर्च करा. धन्यवाद.